Yes, okay. Please mark your presentee. Everyone will mark the presentee in the chat box. सगळ्यांनी प्रेझेंटी मार्क करायची आहे. आय थिंक सम न्यू स्टुडंट्स वेर सपोज टू जॉईन. ओके, ओनली यू फोर आर देअर. ओके, फाईन. सो शॅल वी स्टार्ट? ओके, आपण पाहिलं होतं आपलं दिस वन, द सिक्युरिटी काउन्सिल अँड फंक्शन ऑफ द सिक्युरिटी काउन्सिल. येस, एम आय राईट? Yes? Okay. So we'll be starting with the next topic. Economic and Social Council. Okay? Economic and Social Council म्हणजेच आर्थिक आणि सामाजिक परिषद. The main objective of this organization is to coordinate the economic and social policies of the United Nations. Okay? So what is the main objective of this Economic and Social Council? See, yes, is to coordinate the economic and social policies of the United Nation. म्हणजेच जे संयुक्त राष्ट्र आहेत त्यांच्यामध्ये आर्थिक आणि सामाजिक या धोरणांमध्ये कोऑर्डिनेशन आणणे म्हणजे समन्वय साधणे हे या ऑर्गनायझेशनचं, या परिषदेचं प्रमुख उद्दिष्ट आहे. ओके, द काउन्सिल हॅज 54 मेंबर्स. मग या काउन्सिलमध्ये, या परिषदेमध्ये 54 सदस्य आहेत. Each member has a tenure of 3 years and each year 1/3 of the members are newly chosen. Decisions are taken by majority vote. मग यांचं टेन्युअर किती आहे? प्रत्येक सदस्याचा कार्यकाळ किती आहे? 3 वर्षांचा आहे. आणि त्याबरोबरच दरवर्षी 1/3 मेंबर्स म्हणजे 1/3 सभासद, म्हणजे जर 10 सभासद असतील तर त्यापैकी 3 सभासद हे प्रत्येक वर्षी नव्याने निवडले जातात. आणि हे याचा जे निर्णय आहे ते नेहमीप्रमाणे बहुमताने म्हणजे मेजॉरिटीला जास्त मतं दिली जातात. ओके, अंडरस्टूड? समजलं इंट्रोडक्शन याचं? फंक्शन्स पाहूया. Yes, everyone? Yes? Okay. First, okay, now functions. First, initiate discussions at global level or issues like poverty म्हणजे गरिबी, unemployment म्हणजेच what you can say रोजगार, economic and social inequality आर्थिक आणि सामाजिक विषमता. ओके, and suggest policies to tackle these problems. आणि हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, हे जे काही प्रॉब्लेम्स आहेत हे ग्लोबल लेवलवर आहेत, जागतिक पातळीवर आहेत. सगळीकडे बेरोजगारी आहे, सगळीकडे आर्थिक आणि सामाजिक विषमता आहे, पॉवर्टी आहे, दारिद्र्य आहे. मग यांच्यावर चर्चा करणे आणि चर्चा करून त्यासाठी उपाययोजना सुचवणे हे ही जी काउन्सिल आहे तिचं काम असतं, या परिषदेचं काम असतं. ओके, फर्स्ट फंक्शन इज बिंग अंडरस्टूड. पहिलं कार्य काय आहे ते कळालंय? येस? ओके, माय व्हॉइस इज ओके ना? आवाज नीट येतोय ना? ओके, नेक्स्ट, डिस्कस इश्यूज लाईक वुमन्स क्वेश्चन. मग असेही प्रश्नांवर चर्चा केली जाते, जसे स्त्रियांचे प्रश्न, एम्पॉवरमेंट ऑफ वुमन स्त्री सक्षमीकरण, ह्युमन राईट्स मानवी हक्क, फंडामेंटल फ्रीडम्स मूलभूत स्वातंत्र्य, ग्लोबल ट्रेड जागतिक व्यापार, हेल्थ रिलेटेड इश्यूज आरोग्य विषयक असणाऱ्या समस्या, एक्सेट्रा अँड मेक डिसिजन. मग या सगळ्या प्रश्नांवर चर्चा करणे आणि त्या बाबतीत योग्य तो निर्णय घेणे. थर्ड आहे
make efforts to establish cultural and educational cooperation at the international level. बघा, कल्चरल अँड एज्युकेशनल कॉर्पोरेशन म्हणजेच आंतरराष्ट्रीय स्तरावर सांस्कृतिक आणि शैक्षणिक यांचं कोऑर्डिनेशन, यांचं सहकार्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करणे. Coordinate the functioning of the different organizations working in association with the United Nations. आणि त्याबरोबरच हे जे संयुक्त राष्ट्र आहेत त्यांच्याशी संलग्न असणाऱ्या वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत त्यांच्या कामांमध्ये सुद्धा कोऑर्डिनेशन पाहणे, म्हणजे त्याच्यात सुसूत्रता आहे की नाही हे पाहणे. These all are the function of Economic and Social Council. ही सगळी कार्य कोणाची? इकॉनॉमिक अँड सोशल काउन्सिल. ओके, म्हणजे तुमचा आर्थिक आणि सामाजिक परिषद. ओके, अंडरस्टूड? दिस इज बिंग अंडरस्टूड एव्हरीवन? आयुष, वेदांत, विनीत, कादंबरी? येस. Yes. Okay, some new students are there. Harshad Patil and Ayush Ghorpekar. You are new or you are from this class only? Yes, you two are new to the class. Yes. Okay, so this is your first class. Okay, so whatever you want to say, na, please try to say in the chat box. Huh? Please use chat box always. Okay. Now the second one is secretariat. Okay, म्हणजे सचिवालय. The secretariat has the responsibility of carrying out the administrative task of United Nations. United Nations चे म्हणजे या संयुक्त राष्ट्राचे जे काही ऍडमिनिस्ट्रेटिव्ह टास्क असतात, ऍडमिनिस्ट्रेशन म्हणजे प्रशासन. ओके, म्हणजे जे काही प्रशासकीय कामकाज असतात ते सांभाळण्याचं काम कोण करतं? हे सिक्रेटेरिएट म्हणजे सचिवालय. ओके, द चीफ ऑफ द सिक्रेटेरिएट इज द सेक्रेटरी जनरल. मग या सेक्रेटेरिएटच्या प्रमुखाला, चीफला सेक्रेटरी जनरल म्हणजे या सचिवालयाच्या प्रमुखाला महासचिव असं म्हणायचं. ही इज सिलेक्टेड बाय द जनरल असेंब्ली अँड द सिक्युरिटी काउन्सिल. हिज टेन्युअर इज ऑफ 5 years. मग त्याला कोण सिलेक्ट करतं? ही इज सिलेक्टेड बाय द जनरल असेंब्ली. आमसभा शिकलोय आपण, ती आमसभा आणि सिक्युरिटी काउन्सिल म्हणजे सुरक्षा परिषद ही या महासचिवाची निवड करत असते, या सेक्रेटरी जनरलला सिलेक्ट करत असते. हिज टेन्युअर इज ऑफ 5 years आणि त्याचा सचिवालयातला कार्यकाल हा 5 वर्षाचा असतो. ओके, नाव सम फंक्शन्स. या सेक्रेटेरिएटचे काही फंक्शन्स, सचिवालयाची काय कार्य आहेत पहा. To call international conferences on global problems like climate change, human rights, disarmament, etc. मग यामध्ये हवामानातील बदल, त्यानंतर ह्युमन राईट्स म्हणजे मानवी हक्क, अँड डिसआर्ममेंट म्हणजेच निशस्त्रीकरण, यासारख्या गोष्टींवर, यासारख्या प्रश्नांवर आंतरराष्ट्रीय कॉन्फरन्सेस, इंटरनॅशनल कॉन्फरन्सेस म्हणजे आंतरराष्ट्रीय परिषदा भरवणे. त्यानंतर टू ऑर्गनाइज द मीटिंग्स ऑफ द जनरल असेंब्ली अँड सिक्युरिटी काउन्सिल. आमसभा म्हणजे जनरल असेंब्ली आणि सिक्युरिटी काउन्सिल म्हणजे सुरक्षा परिषद यांच्या बैठका आयोजित करणे, मीटिंग्स ऑर्गनाइज करणे. थर्ड आहे टू कंपाईल इन्फॉर्मेशन. जी काही माहिती आहे ती कंपाईल करून ठेवणे, तिला संकलन तिचं करून ठेवणे. फोर्थ इज टू सप्लाय इन्फॉर्मेशन टू द मीडिया. जे प्रसिद्ध माध्यम आहेत, मीडिया आहेत, त्यांना माहिती पुरवणे, आणि म्हणून आपल्याला न्यूजला वेगवेगळ्या गोष्टींची माहिती मिळत असते. ओके, गॉट क्लिअर? येस.
Everyone got till here? Okay. Now, International Court of Justice. आंतरराष्ट्रीय न्यायालय. Okay. Before going to that, just tell me कोणाकोणाची सेकंड युनिट टेस्ट झाली किंवा चालू आहे? येस. सेकंड युनिट टेस्ट कोणाकोणाची झाली किंवा चालू आहे? Okay, Vedant is from 12th. Okay. What about Ayush, Kadambari, Vineet? Next, again Ayush and Harshad. Not yet started. Okay. Vineet, when it is to be started? Do you know? No. Okay. Okay, fine. So our most of the syllabus is completed. I think geography is lagging behind कारण त्यामध्ये आपल्याला खूप क्वेश्चन सॉल्व्ह करावे लागतात. But yes, we will be continuing with that. Okay. कारण हिस्ट्री तर हिस्ट्री इज कम्प्लिटेड. Political science पण आता very few lessons are remaining. I think only 1 or 2 is remaining. And then we'll be totally focusing on geography. Okay. See. Now, next is International Court of Justice. म्हणजेच आंतरराष्ट्रीय न्यायालय. International Court of Justice means the judicial branch of the United Nation. आंतरराष्ट्रीय न्यायालय म्हणजे संयुक्त राष्ट्राची असणारी न्यायालयीन शाखा. The judicial branch of the United Nation. संयुक्त राष्ट्राची न्यायालयीन शाखा. Okay. The International Court of Justice is located at the Hague in the Netherlands. मग हे इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस म्हणजे आंतरराष्ट्रीय न्यायालय कुठे आहे? हेग. HAGUE हेग. नेदरलँड मध्ये असणाऱ्या हेग या देशात आहे. There are 15 judges in the International Court of Justice. या आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये 15 न्यायाधीश आहेत. They are chosen by the General Assembly and the Security Council. मग त्यांची निवड सुद्धा कोण करतं? जनरल असेंब्ली म्हणजे आमसभा आणि सिक्युरिटी काउन्सिल म्हणजे सुरक्षा परिषद. एव्हरी जज हॅज टेन्युअर ऑफ 9 years आणि यातील प्रत्येक न्यायाधीशाचा कार्यकाल हा 9 वर्षांचा असतो. ओके. What are their functions? To settle the disputes between two or more member nations of the United Nations. Okay. To settle the disputes between two or more member nation of the United Nation. या संयुक्त राष्ट्रांचे सदस्य असणारे काही देश ज्यामध्ये काही तंटे झाले असतील, काही भांडण झाले असतील तर ते सोडवणे. ओके. त्यानंतर टू इंटरप्रिट इंटरनॅशनल लॉ ऑथेंटिकली. जे आंतरराष्ट्रीय कायदे आहेत त्यांचा योग्य तो अर्थ लावणे. टू ऍडवाइज द व्हेरियस ऑर्गन्स और सबसिडियरी बॉडीज ऑफ द युनायटेड नेशन अबाउट लीगल इश्यूज. संयुक्त राष्ट्र आणि संघटना यांच्या ज्या वेगवेगळ्या शाखा आहेत किंवा त्याच्याशी कोऑर्डिनेटेड अशा ज्या सबसिडी बॉडीज म्हणजे संलग्न संस्था आहेत त्यांना कायद्याशी संबंधित जर एखादा सल्ला हवा असेल, लीगल इश्यू बद्दल एखादा जर त्यांना ऍडवाइस हवा असेल तर ते देणं, तो सल्ला देणं. ओके. दिस इज ऑल अबाउट द इंटरनॅशनल कोर्ट. अंडरस्टूड? Yes? Okay. Now International Criminal Court. बघा. What this include? The International Criminal Court is an intergovernmental organization and an international tribunal. Its headquarter is also at the Hague. बघा, दोन्हीचा हेडक्वार्टर आहे द इंटरनॅशनल कोर्ट अँड
इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट दोन्हीचं हेडक्वार्टर नेदरलँड मधील हेग या देशात आहे. लक्षात ठेवायचं आहे. अँड द इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट हॅज द ज्युरिस्डिक्शन टू प्रोसिक्यूट इंडिव्हिज्युअल फॉर द इंटरनॅशनल crimes of genocide, then crimes against the humanity, and war crimes that are of concern to the international community. पहा, हे जे इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट आहे ते इंटर गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन आहे. म्हणजेच काय, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालय हे आंतरशासकीय संघटना आहे. त्याचबरोबर इट इज अन इंटरनॅशनल ट्रिब्युनल ऑल्सो, म्हणजे काय, एक आंतरराष्ट्रीय न्यायाधिकरण सुद्धा आहे. आणि त्याचं हेडक्वार्टर कुठे आहे? नेदरलँड मधील हेग या देशात. द इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट हॅज द ज्युरिस्डिक्शन टू प्रोसिक्यूट इंडिव्हिज्युअल फॉर इंटरनॅशनल क्राईम्स ऑफ जिनोसाइड, म्हणजेच यू कॅन से वंशसंहार, त्यानंतर क्राईम्स अगेन्स्ट ह्युमॅनिटी, मानवतावादाविरुद्धचे कोणतेही गुन्हे असतील, अँड वॉर क्राईम्स, युद्धाच्या काळात झालेले गुन्हे, या सगळ्यांना हे सगळे गंभीर गुन्हे आहेत. आणि मग त्यामध्ये असणारे एखादा जो आरोपी आहे, वॉर क्राईम्स दॅट आर कन्सर्न टू द इंटरनॅशनल कम्युनिटी, मग एक कोण आरोपी यामध्ये इन्क्लुडेड आहे त्याचा तपास करणे आणि त्याच्यावर केस चालवणे, खटला चालवणे, हे काम या इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयात केलं जातं. ओके, दिस वन इज क्लिअर? दिस वन इज क्लिअर टू यू? Okay. Now the trusteeship council. Trusteeship council म्हणजे विश्वस्त मंडळ. After the Second World War, the territories that were undeveloped were placed under the responsibility of the developed nation. बघा, सेकंड वर्ल्ड वॉर नंतर, दुसऱ्या महायुद्धानंतर, द टेरिटरीज दॅट वेर अनडेव्हलप्ड, जे प्रदेश अविकसित होते, देन वेर प्लेस अंडर द रिस्पॉन्सिबिलिटी ऑफ द डेव्हलप्ड नेशन, त्या प्रदेशांना किंवा त्या वसाहतींना जे अविकसित होते त्यांची विकासाची जबाबदारी ही विकसित राष्ट्रांच्या हातात देण्यात आली. डेव्हलप कंट्रीजच्या हातात त्यांना देण्यात आला एका प्रकारे. The latter were supposed to help bring about the development of the trust territories, and once they attained independence from their colonies, help establish democracy. आणि त्यानंतर त्या विकसित राष्ट्रांनी अशा प्रदेशांच्या विकासात मदत करणे आणि त्यांना स्वातंत्र्य मिळवण्यास आणि तेथे लोकशाहीची स्थापना करण्यास मदत करणे हे अपेक्षित होतं. बरोबर, कारण त्यांच्यावर या अनडेव्हलप कंट्रीजची जबाबदारी सोपवली होती. कशासाठी? कसली रिस्पॉन्सिबिलिटी सोपवली होती? त्यांना डेव्हलप करण्याची. The work of the trusteeship council is over as there are no trust territories left. मग त्याचं उत्तरदायित्व हे ट्रस्टीशिप काउन्सिल म्हणजे विश्वस्त मंडळावर सोपवण्यात आलं, कारण ह्या लोकांना, ह्या राष्ट्रांना मदत मिळावी, लोकशाही तिथे स्थापन व्हावी, त्यांना स्वातंत्र्य मिळावं, हे सगळं अपेक्षित होतं. द वर्क ऑफ द ट्रस्टीशिप काउन्सिल इज ओव्हर ॲज देर आर नो ट्रस्ट टेरिटरीज लेफ्ट. आणि आता तशा प्रकारच्या ज्या टेरिटरीज आहेत, वसाहती आहेत, त्याच राहिल्या नाहीत. त्यामुळे हे जे विश्वस्त मंडळ आहे, हे जे ट्रस्टीशिप काउन्सिल आहे, त्याचं काम आता पूर्णपणे संपलेलं आहे, संपुष्टात आलेलं आहे. ओके, म्हणून याला आपल्याला कार्य नाही, फंक्शन्स नाही आहेत. बघा, द वर्क ऑफ ट्रस्टीशिप काउन्सिल एंडेड विथ the Palau got independence on 1st November 1994. Palau is an island in the Pacific Ocean, 500 meter east of Philippines. मग कधी संपलं या ट्रस्टीशिप काउन्सिलचं काम? विश्वस्त मंडळ जेव्हा सगळे स्वतंत्र झाले, जेव्हा सगळे देश स्वतंत्र झाले. शेवटचा कोण झाला? 1 नोव्हेंबर 1994 रोजी पलाव हा देश स्वतंत्र झाला. हा फिलिपाईन्स राष्ट्राच्या 500 मीटर ईस्टला म्हणजे पूर्वेला प्रशांत महासागरातील एक बेट आहे, एक आयलँड आहे पलाव नावाचं.
ते जेव्हा स्वतंत्र झालं तेव्हा ह्या ट्रस्टी okay, that we have to search. I don't know exactly. I can search and tell you. Okay, I don't know exactly from whose rule. नेक्स्ट मग त्यावेळी हे जे ट्रस्टीशिप काउन्सिल आहे त्याचं कार्य संपुष्टात आलं. देन कम्स दी मिलेनियम डेव्हलपमेंट गोल. शुड आय टेल यू नाव ओनली वेदांत? Yes? Okay, wait, just a second. Okay, so the Google is just showing that one state name. You can see over here. No, no, USA ने त्यांना हे केलंय, फ्री केलंय. मायक्रोनेशिया. Okay, not under USA. USA is yeah, it's not under USA. USA was not ruling. त्यांनी त्याला हे केलंय, व्हॉट वी कॅन से. आता आपण ज्याचे फंक्शन बघतोय त्या प्रकारे लाईक पलाऊला त्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलंय. ओके, युनायटेड स्टेट्स बद्दल शिकताय ना तुम्ही. फॉर व्हॉट दे हॅव इस्टॅब्लिश, जगात शांतता निर्माण करण्यासाठी, त्यानंतर प्रत्येक देशाचे हक्क त्याला मिळवून देण्यासाठी या सगळ्याची स्थापना केलेली आहे. त्यामुळे युएसएने त्याच्यावर रूल केलेलं नाहीये, त्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिले. ओके, गॉट इट. जस्ट वन कंट्रीज नेम इज देअर. वेदांत, यू कॅन क्लिअरली सी द गुगल. मायक्रोनेशिया. मायक्रोनेशिया सोबत त्यांना 1979 ला एकत्र करत होते, पण त्यांनी त्याच्या अगेन्स्ट वोट दिलं आणि ते स्वतः स्वतंत्र झाले 1994 ला. अंडरस्टूड? गॉट इट वेदांत? युअर डाऊट इज क्लिअर और यू गॉट द आन्सर फॉर युअर क्वेश्चन? येस, ओके. ओके, नाव द मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स म्हणजे सहस्त्र व्हॉट यू कॅन से सहस्त्रके. ओके, सहस्त्रकांची विकासाची रिलेटेड उद्दिष्टे.
The United Nations member nations came together in 2000 and decided upon the development goals for the new millennium. Some of the important goals are as follows. संयुक्त राष्ट्रांमध्ये जी राष्ट्रे सदस्य म्हणून जॉईन झालेली आहेत त्यांनी 2000 साली एकत्र येऊन काय केलं, एका नव्या मिलेनियमची डेव्हलपमेंट उद्दिष्टे म्हणजे सहस्त्रकाची विकास उद्दिष्टे निश्चित केली. त्यापैकी काही आपल्याला दिलेली आहेत. टू एलिमिनेट पॉवर्टी अँड हंगर, गरिबी आणि भूक पूर्णपणे त्या गोष्टींचं निर्मूलन करणे. टू मेक द फॅसिलिटीज ऑफ प्रायमरी एज्युकेशन अवेलेबल, प्राथमिक शिक्षणाची सुविधा सर्वत्र उपलब्ध करून देणे. टू ब्रिंग अबाउट वुमन्स एम्पॉवरमेंट, रिड्यूस इन्फंट मोर्टॅलिटी एक्सेट्रा. स्त्री वर्गाचं सक्षमीकरण करणे आणि बाल मृत्यूचं प्रमाण कमी करणे, याच्यासाठी वॅक्सिन्स वगैरे त्यांनी डेव्हलप केले. टू टेक स्पेशल केअर ऑफ हेल्थ ऑफ प्रेग्नंट वुमन, गरोदर स्त्रियांच्या आरोग्याची जरा जास्त आणि विशिष्ट प्रकारे काळजी घेणे. टू फाईट डिझीजेस लाईक एड्स, मलेरिया एक्सेट्रा, एड्स आणि मलेरिया या रोगांशी लढा देणे. To protect the environment and increase the cooperation between developed and developing countries. बघा, पर्यावरणाचं रक्षण करणे आणि विकसित आणि विकसनशील देश यामधलं कोऑर्डिनेशन म्हणजे यामधलं सहकार्य वाढवणे. ओके, these all are the functions of your millennium. ओके, सहस्त्रकाची ही विकास उद्दिष्टे आहेत. समजलीत? Okay. A time period has been decided to achieve this goal. मग हे सगळं एकत्रच होणं शक्य आहे का? ही सगळी उद्दिष्ट, ही उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काही कालावधी निश्चित केला आहे. इंडिया हॅज मेड कन्सिडरेबल प्रोग्रेस इन द डायरेक्शन ऑफ अचीविंग द मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स विथ द हेल्प ऑफ युनिसेफ अँड युनेस्को. बघा, मग भारताने या सहस्त्रकाची विकास उद्दिष्ट गाठण्यात प्रगती केली आहे. कोणाच्या मदतीने? युनिसेफ आणि युनेस्को यांच्या मदतीने. आता ते काय आहे पहा. युनिसेफ is an affiliated organization of the United Nation. बघा, संयुक्त राष्ट्राची संलग्न अशी एक ही संस्था आहे. It works toward making nutritious food and health care available to children. मग लहान मुलांना सकस आहार मिळावा आणि आरोग्य सेवा पुरवावी याच्यासाठी युनिसेफ कार्य करत असतं. Several workshops were organized in India to find out measures to overcome malnutrition among babies and children. मग युनिसेफ या संस्थेच्या मदतीने भारतामध्ये लहान मुलांच्यात होणारी कुपोषण ही समस्या आणि त्या समस्येवर उपाययोजना कशा कराव्यात यासाठी वेगवेगळे वर्कशॉप अरेंज केले जातात, वेगवेगळ्या कार्यशाळा घेतल्या जातात. आणि याच्यातलाच एक उपक्रम म्हणून आपल्याकडे बालवाडीत मुलांना धान्य दिलं जातं. येस, महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण भारतामध्ये हे युनिसेफ ही संघटना कार्य करत असते आणि त्यासोबत त्या संघटनेचं मेन उद्दिष्ट म्हणजे बालकांमध्ये होणारं कुपोषण थांबवणे. युनेस्को, another affiliated organization of the United Nations, works towards peace and security in the world by promoting cooperation between member countries in the fields of education, science and culture. मग आता युनेस्को काय काम करतं बघा. युनेस्को सुद्धा एक संयुक्त राष्ट्राची कोऑर्डिनेटेड अशी संस्था आहे आणि या संस्थेच्या मदतीने शिक्षण, विज्ञान आणि कल्चर म्हणजे संस्कृती यामधील कोऑर्डिनेशन, यामधील सहकार्य वाढवून जगामध्ये शांतता आणि सुरक्षा कायम राखण्याचा प्रयत्न केला जातो. ओके,
Got about UNICEF and UNESCO? Yes, everyone got about this? Okay, now next बघा. युनायटेड नेशन अँड प्रिझर्वेशन ऑफ पीस. संयुक्त राष्ट्र आणि त्यांच्या मार्फत झालेलं शांततेचं रक्षण. द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द युनायटेड नेशन इज टू सेटल इंटरनॅशनल कॉन्फ्लिक्ट पीसफुली. आंतरराष्ट्रीय संघर्ष असतील राज्यांमध्ये तर ते शांततापूर्ण मार्गाने सोडवणे हेच मेन संयुक्त राष्ट्रांचा उद्दिष्ट आहे. याच्यासाठी संयुक्त राष्ट्र बनवली गेली. आपण अगोदरच पाहिलं होतं लेसनच्या सुरुवातीला. द युनायटेड नेशन चार्टर लेज डाऊन द वेज अँड मीन्स टू बी एम्प्लॉयड टू अचीव्ह दिस गोल. मग हे उद्देश साध्य करण्यासाठी कोणते मार्ग वापरले जावेत हे सगळं संयुक्त राष्ट्रांच्या सनदेत म्हणजे युनायटेड नेशनच्या चार्टर मध्ये सांगितलं जातं. It include appointing an intermediary acceptable to the nations involved in the conflict, use the legal procedure, appoint an arbitrator to solve the dispute, and if needed, to take recourse to military means and ensure that conflict will not occur again. बघा, मग यामध्ये काय काय असतं? ज्या राष्ट्रांमध्ये भांडणं आहेत, तंटे आहेत, संघर्ष आहेत, त्या राष्ट्रांना मान्य होईल असा मध्यस्थ नेमणे. मग जर अमेरिका आणि भारतात भांडण आहे तर चीनला मध्यस्थ नेमणे हे भारताला नाही पटलं तर त्या चीनला मध्यस्थ नेमलं जाणार नाही. म्हणजे दोन्ही राष्ट्रांना मान्य होईल असा मध्यस्थ नेमणे. कोणतीही प्रक्रिया करायची आहे तर ती न्यायाच्या मदतीनेच करणे. ओके, अकॉर्डिंग टू लॉज जाणे. त्यानंतर संघर्ष सोडवण्यासाठी जर गरज पडली तर आर्म्स ऍक्ट म्हणजे सैन्य बळाचा देखील वापर करणे आणि परत त्या दोन राष्ट्रांमध्ये संघर्ष होणार नाही याची काळजी घेणे. ओके, these are some objectives. In modern times, human security has been threatened by terrorism, racist and religious conflict. पण आता सध्या काय झालं आहे, जी ह्युमन सिक्युरिटी आहे म्हणजेच मानवी सुरक्षा आहे तिला दहशतवाद, वांशिक आणि धार्मिक संघर्ष यांच्यामुळे खूप मोठा धोका निर्माण झालेला दिसतो. As a result, the function of securing peace of the United Nations has acquired a lot of importance. म्हणून संयुक्त राष्ट्र जे शांतता राखण्याचं काम करत आहेत त्या कामाला आता खूप महत्त्व प्राप्त झालं आहे. The United Nations makes efforts to ensure that violence does not erupt in strife-torn areas and normalcy is restored as soon as possible by, for example, starting schools, creating awareness among the people about human rights, make social, economic, political facilities available and conduct election. बघा, मग एखाद्या भागात जर संघर्ष झाला असेल मग त्या संघर्षग्रस्त भागात परत हिंसेचा उद्रेक होऊ नये. लवकरात लवकर जी तिथली स्थिती सामान्य व्हावी, जसं दहशतवादी हल्ला होणे. ओके, मग तिथे लवकरात लवकर सामान्य स्थिती निर्माण करणे, त्यानंतर शाळा चालू करणे, जनतेचे जे मानवी हक्क आहेत, जे ह्युमन राईट्स आहेत त्यांच्याबद्दल जनतेला जागरूक करणे, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय सुविधा जनतेला उपलब्ध करून घेणे, निवडणुका घेणे इत्यादी सगळी कामे युनायटेड नेशन्सला म्हणजे संयुक्त राष्ट्राला करावी लागतात. ओके, गॉट क्लियर? Yes, everyone got? ओके, कॅमेरा बंद ठेवा सगळ्यांनी. So you can see the picture Indian peacekeeping forces. These are the Indian peacekeeping forces who are working for keeping a peace. काही त्या मुलाची काळजी घेताना तुम्हाला दिसत आहे. युनायटेड नेशन्स पीस कीपिंग.
संयुक्त राष्ट्रांचे शांतता रक्षण. The peacekeeping activity of the United Nations involves creating appropriate circumstances favorable for bringing about permanent peace in strife-torn areas. बघा, strife-torn areas म्हणजे संघर्षग्रस्त प्रदेश. ओके, अशा प्रदेशांमध्ये कायमस्वरूपी शांतता निर्माण व्हायला हवी म्हणून जी परिस्थिती आहे ती निर्माण करण्याचं काम या ऍक्टिव्हिटीद्वारे केलं जातं. In conflict-ridden areas, security is provided and at the same time help is extended for establishing peace. मग असे जे प्रदेश आहेत तिथे शांततेकडे वाटचाल करण्यासाठी मदत केली जाते या शांतता रक्षकांकडून. The United Nations takes up peacekeeping as one of the tasks for safeguarding and fostering peace in the world. Following things are other actions the United Nations may take supplementary to peacekeeping activities. मग आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षिततेचे संपूर्ण जगात जतन आणि संवर्धन करण्यासाठी संयुक्त राष्ट्र ही संघटना काम करत असते. ओके, आणि त्यासाठी काही ऍक्शन्स दिल्या आहेत त्यांचा समावेश होतो, जसं प्रिव्हेन्शन ऑफ कॉन्फ्लिक्ट अँड मेडिएशन, संघर्ष प्रतिबंध करणे आणि मध्यस्थी घेणे, ऍक्च्युअली इस्टॅब्लिश पीस, शांतता प्रत्यक्षपणे प्रस्थापित करणे, इम्प्लिमेंट द मेजर्स ऑफ प्रोटेक्टिंग पीस, शांतता रक्षणाच्या उपाययोजनाची अंमलबजावणी करणे, अँड पीस बिल्डिंग, शांतता बांधणे. ओके, अंडरस्टूड? Okay, now the last topic of today's lesson, the United Nations and India. मग आता युनायटेड नेशन आणि भारत यांच्यामध्ये काय कशा प्रकारे संबंधित आहेत ते पहा. India had participated in the different conferences that were held before the establishment of United Nation. या संयुक्त राष्ट्राची स्थापना होण्या अगोदर पण ज्या वेगवेगळ्या परिषदा झाल्या होत्या त्याच्यात भारताने सहभाग घेतला होता. India has participated in the bringing issues like decolonization, disarmament, racial segregation on the United Nations platform. मग या संयुक्त राष्ट्रांच्या व्यासपीठावर निर्वसाहतीकरण, निशस्त्रीकरण, वंशभेद या सगळ्या प्रश्नांवर ज्या ज्या परिषदा झाल्या त्यामध्ये भारताने सहभाग घेतला होता. In 1946, India was the first country to raise the question of racism in the United Nations. मग जो वर्णद्वेषाचा प्रश्न होता तो 1946 मध्ये पहिल्यांदा भारतानेच उठवला होता. India has always led the discussions about the problems of undeveloped and developing countries. तसंच भारताने नेहमीच विकसित आणि विकसनशील राष्ट्रांच्या समस्येवर चर्चा केली आहे. त्यानंतर इंडिया हॅज ऑलवेज सेंट हर ट्रूप्स टू पार्टिसिपेट इन द युनायटेड नेशन पीसकीपिंग फोर्सेस. ज्या युनायटेड नेशन्सच्या संयुक्त राष्ट्रांच्या ज्या शांती सेना आहेत त्यामध्ये भाग घेण्यासाठी भारताने नेहमीच आपले सैन्य पाठवले आहेत. नॉट जस्ट दॅट, इंडिया हॅज सेंट अन ऑल वुमन पीसकीपिंग फोर्स ॲज वेल. आणि त्याचबरोबर स्त्री सैनिकांची शांती सेना देखील भारताने पाठवली होती. It is evident from their foregoing analysis that India makes serious efforts to solve international conflicts by peaceful means. या सगळ्या गोष्टीतून आपल्याला काय दिसतं की आंतरराष्ट्रीय संघर्ष आहेत राष्ट्रातील ते शांततेच्या मार्गाने सोडवण्यासाठी भारत एक प्रयत्नशील देश आहे हे कळतं. ओके, एव्हरीवन गॉट इट? Yes, here we have done our lesson. Any doubts over here you can ask me now. And if no doubts are there, we shall go to the question and answers. Shall we? Or no? Yes, okay. Okay, first you can write it in a chat box. Huh? This country is not a permanent member of United Nations Security Council. पुढीलपैकी कोणता देश हा संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचा कायमस्वरूपी सभासद नाही.
अमेरिका, रशिया, जर्मनी, चायना. ऑप्शन लिहा. राईट ऑप्शन नेम. ऑप्शन नेम लिहा. राष्ट्राचं नाव लिहा. जर्मनी. बघा, जी पासून स्टार्ट होतं म्हणून हा प्रॉब्लेम होतो. ऑप्शन प्रत्येक वेळी तसंच येणार आहे का तुम्हाला? म्हणून अशा वेळी नाव लिहायला शिका. आन्सर आन्सर लिहायला बेसिकली. विनीत put off your mic. ओके, नेक्स्ट पहा. This international organization conducts workshop in India on remedial measure to tackle the problem of malnutrition among children. लहान मुलांतील कुपोषणाबद्दल कोण हे कार्यरत असतं? युनिसेफ, युनेस्को, ट्रस्टीशिप काउन्सिल और रेड क्रॉस. Yes, UNICEF. The number of members of the United Nations 190, 193, 198, 199. लिहा. Yes, 193. Okay. Explain with reason whether the following statement are true or false. The United Nations General Assembly is a platform to discuss global problems. आमसभेमध्ये what you can say जागतिक प्रश्नांवर चर्चा केली जाते. आमसभा ही जागतिक प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी एक व्यासपीठ मानलं जातं. The status of all members nations of the United Nations is not equal. प्रत्येक राष्ट्राचा दर्जा हा सारखाच असतो की नाही युनायटेड नेशन्स मध्ये? फॉल्स, सारखाच असतो. A resolution can be passed even if China exercises its veto power. Yes, this one. सांगा. What is the right one? राईट सेंटेन्स काय लिहिणार मग? चीनने जर सुरक्षा परिषदेत नकार निराकाराचा वापर केला तरी ठराव संमत होऊ शकतो. फॉल्स यू आर टेलिंग ना, मग राईट काय आहे? राईट सेंटेन्स काय लिहिणार? It cannot be passed. India has played a major role in the work of United Nations. संयुक्त राष्ट्राच्या कार्यात भारताने महत्वाची कामगिरी केलेली आहे. This one is true or false? True. Yes. True आहे. Explain the following concepts. Veto, नकाराधिकार. Veto, नकाराधिकार. Who will explain? Write your name in the chat box.
लिहा चॅट बॉक्स मध्ये. येस कादंबरी प्लीज. येस मॅम. एखाद्या महत्त्वाच्या प्रश्नावर सुरक्षा परिषदेतील स्थायी राष्ट्राच्या अधिकाराला तकाला म्हणतात. सुरक्षा परिषदेत निर्णय घेण्यासाठी 5 सदस्य व किमान 4 सदस्य होकार असणे, परंतु पैकी एका सदस्याने जर हा अधिकार विरोधात दिले तर तो निर्णय अमान्य होतो. ओके. एनिवन एल्स? अजून कोणी सांगणार? इन इंग्लिश एनिवन वॉन्ट्स टू टेल? वेदांत, विनीत. Ma'am Vedant, Yes, please. the United Nations had 15 members, out of which 10 are non-permanent members and 5 are permanent members. These all 5 permanent members have the veto power. China is one of the permanent member. So if it gives its veto power, then a resolution cannot be passed. Yes. Next is UNICEF. UNICEF बद्दल कोण सांगणार? Yes, कादंबरी प्लीज. येस मॅम. आंतरराष्ट्रीय क्षेत्रात युनिसेफ राष्ट्राची एक तलब शाखा 1946 साली स्थापन करण्यात. लहान मुलांना सकस आहार, आरोग्य सेवा पुरवण्याचे काम युनिसेफ करते. कुपोषणाच्या समस्येवर कोणत्या उपाय कराव्यात याबाबत अविकसित कार्यशाळाही ते युनिसेफचे मुख्य कार्यालय आहे. Yes. Anyone in English? Yes, anyone in English? युनिसेफ बद्दल इन्फॉर्मेशन सांगायची आहे. A very little one is there. चला सांगा. Who will tell? Harshad, will you? You are from English medium or Marathi medium, Harshad? Yes, Vedant, please. UNICEF. Okay, your question number 4, that is answers the question in brief, will be taken in the next lecture. Okay, so we are going to stop over here. Till then, any doubt? Anyone? Okay, so if no doubts are there, you can leave the class. Bye bye.